एव्हरीवन, वेलकम बॅक टू अवर चॅनेल. कसे आहात तुम्ही सगळे? तर फायनली मराठी व्लॉग आलेला आहे. पण प्रॉब्लेम असा होतो, इथे कमेंट होत नाहीत. तर तुम्हाला कमेंट करायची असेल तर कम्युनिटी टॅबवर किंवा इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. तर आज आम्ही चाललो आहे पुण्याला. काहीतरी खास आहे. एक नवीन माझी मैत्रीण आहे, तिला तुम्हाला भेटवणार आहे. म्हणजे मैत्रीण माझी पहिल्यापासूनच ओळखीची आहे, पण पहिल्यांदाच आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पल्लवीला तर तुम्ही नेहमीच पाहिलं आहे. पंकजचे फ्रेंड आहे डॉक्टर सुमित आणि डॉक्टर संदीप. तर त्यांच्या या दोघी वाईफ आहेत, पल्लवी आणि स्नेहल. तर आज स्नेहलचा बड्डे आहे आणि तिकडेच आम्ही चाललेलो आहोत. तर जास्त कोणी नाही, फक्त आमच्या तिघांच्या फॅमिली आहेत आणि आम्ही छानसा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. मला माहितीच आहे, मनवा काय बडबड केल्याशिवाय राहणार नाही. मनवाने तिचा मोबाईल घेऊन तिचं जे आहे, तिचा नाही म्हणजे माझाच मोबाईल घेऊन तिचं ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे. आणि खूप काही बडबड करत होती, तुमच्याशी शेअर करण्याची इच्छा होती, पण गाडीत चाललेली होती गाणी. तर मग कॉपीराईट आलं असतं यूट्यूबवरती, परत व्हिडिओ मला रिसेंड करायला लागला असता, रिअपलोड. त्यापेक्षा मी आधीच म्यूट करून ठेवलं आहे आणि सॉन्ग चालू होते, त्यामुळे तुम्ही मनवाची बडबड ऐकू शकत नाही. पण मनवाला तुम्ही इतकं सारं प्रेम देता त्याबद्दल खरंच थँक्यू. आणि मी जिथे जाणार आहोत ना स्नेहलकडे, तर तिचा मुलगा आहे शिवांग, तोही फर्स्टला जाईल आता. मनवा पण फर्स्टला, तर एकाच वयाची आहेत, थोडासा अंतर आहे सगळ्यांमध्ये. आणि निधीला तर तुम्ही ओळखताच, नेहमी व्लॉगमध्ये पाहता. पोहोचलेलो आहोत स्नेहलच्या घरी. पल्लवीला पण मी कॉल केलेला, तर ती पण तिकडून निघतेच आहे. आणि निधीला घेऊन आणि पंकज, त्यांचे मित्र म्हणजे डॉक्टर सुमित आणि संदीप, तिघे मिळून हॉस्पिटलला गेलेले आहेत. कारण तोपर्यंत त्यांची कामे उरकून येतील, तोपर्यंत आज स्पेशल नॉनव्हेज बनवायचं आहे मला. आणि स्नेहलने बरीच सारी तयारी करून ठेवली आहे, पण आज सगळ्यांना माझ्या हातचं नॉनव्हेज खायचं आहे. तर आज स्पेशली मी बनवणार आहे. आज मी रेसिपी नाही शेअर करू शकणार, त्या रेसिपी मी नंतर केव्हा तरी नक्की शेअर करेल तुमच्याशी, पण दाखवेल जरूर की मी काय काय बनवलं होतं. तर हे आहे स्नेहलचं गिफ्ट. आणि आज मी शॉपमध्ये गेलेली सकाळी, पण व्लॉग करायचं आणि तुम्हाला गिफ्ट दाखवायचं विसरून गेली. तर मी साईडला पिक टाकते या ड्रेसचा. आणि खूप सुंदर जो आहे कलर आहे, याचा कलर मला खूप आवडला. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तर दरवाजा उघडायला येतोय शिवांगला भेटवते मी तुम्हाला. शिवांग पण मनवाच्याच वयाचा, ॲक्च्युली 1 वर्षाने मोठा आहे, पण तो पण फर्स्टला आहे आणि मनवा पण फर्स्टला आहे. आणि निधी जी आहे ती 1 वर्षाने लहान आहे, तर ती UKGला आहे. ते सगळे तिघं पण जे आहे एका वयाचे असल्यामुळे छान खेळतात एकत्र. आणि शिवांगला भेटवते, स्नेहलला भेटवते, कारण की यांना मी पहिल्यांदाच तुमच्याशी जे आहे भेटवत आहे. आणि हे आहे स्नेहलचं घर. तर छान असं इंटेरियर त्यांनी एवढ्यातच केलेलं आहे 2 महिन्यापूर्वी. आणि मला स्पेशली देवघर खूप आवडलं.
तर शिवांक आणि मनवाची मस्ती चालू झाली आहे. ॲक्च्युली यांची जास्त ओळख नाही आहे, शिवांकची आणि मनवाची निधीशी जास्त ओळख आहे, पण तरी देखील मुलं लगेचच मिक्स होतात आणि लगेचच खेळायला चालू करतात. आणि मनवाचा फेवरेट इकडे झोका पण आहे, हा आहे शिवांक. काय छोटा भीम, छोटा भीम पडशील पडशील. तर आम्ही थोडीफार जेवणाची तयारी करून बसलेलो आहोत. ॲक्च्युली नॉनव्हेज जे आहे कुकर लावलेला आहे आणि वाफ केल्यावर मग त्याला फोडणी टाकायची आहे. मसाला वगैरे तयार करून ठेवला. तर हे सगळं मी आज नाही शेअर केलं, खूप मोठा आणि मग किचनमधला सगळा व्लॉग झाला असेल ते तर मी नेहमीच शेअर करते, त्यामुळे आजच्या क्लिप त्या ॲड केल्या नाहीत मी, नंतर केव्हा तरी रेसिपी शेअर करेल. आणि इथे मी झोक्यावर बसली आहे म्हणून कॅमेरा हलत आहे. तर अजून पंकज आणि ते आलेले नाही आहेत, तर तोपर्यंत आमचं व्यवस्थित जे आहे सगळं स्वयंपाक तयार होईल आणि आम्ही बसलो आहे गप्पा मारत तिघी पण. एकतर एवढ्या दिवसातनं भेटतो, मग छानशा अशा गप्पा चालू होत्या आणि आता मुलांशी थोडीशी मस्ती. तसा स्वयंपाक तयार झालेला आहे. ॲक्च्युली ना स्नेहलने खूप सारी तयारी करून ठेवली होती ऑलरेडी. बर्थडे गर्लच आहे, पण तरी देखील थोडंसं काम तिलाही करायला लागलं. ॲक्च्युली आम्हाला घरचं आज खायचं होतं, तर दोन्ही पण नॉनव्हेजच्या रेसिपी मी बनवल्यात. तिने चपात्या वगैरे बनवून ठेवलेल्या अगोदरच. इकडे सूपचा भात बनवला आहे, मटन कोरमा बनवला आहे आणि रस्सा आहे. तर इथे लायटिंग ना थोडीशी कमी पडली म्हणून तुम्हाला रस्स्याचा कलर डार्क दिसतोय, पण इतका डार्क कलर नव्हता. थोडंसं सॅलड आणि मस्त असं आमचं जेवण झालेलं आहे. त्यानंतर आम्ही केक कटिंग केलं. जा आता जा ना, फोटो काढ एक. काढतेस ना.
असं आपल्या फ्रेंड्ससोबत खूप जास्त मस्ती मजाक आणि काहीही जोक्स चाललेले असतात ते तुम्हालाही माहीत असेल. तर आमच्या तिघींचं असंच चाललं होतं. आणि जे आहे आता फोटो सेशन चालू झालं आहे, पण मुलांनी एवढा पसारा करून ठेवला होता. बड्डे आहे स्नेहलचा, पण मुलांनीच खूप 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 एन्जॉय केला, जसं की त्यांचीच बड्डे पार्टी होती. तर हे मुलांसाठीच असतं सगळं, कारण की बरेच दिवस झाले मुलांनाही काहीच जे आहे ॲक्टिव्हिटी नाही आहे, काहीच त्यांना मज्जा येत नाही घरामध्ये. आणि मनवा तर तिकडे एकटीच असते. तर आज मनवा खूप जे आहे एन्जॉय केला मनवाने आणि चांगली अशी रिफ्रेश झालेली. स्नेहलचे गिफ्ट देऊन झालं आहे. मी एक ड्रेस आणि पल्लवीने 2-3 कुर्तीज आणल्या होत्या, तर तिलाही खूप आवडल्या आणि तुमच्याशी मी शेअर केला पिक. तर तुम्हाला वाटला मला नक्की सांगा, इथे नाही पण कम्युनिटी टॅबवर कळेल. तर काय होतं माहिती आहे का, मोठे जे ड्रेस असतात ना त्यामध्ये थोडीशी फिटिंग करायला लागते, जे रेडीमेड ड्रेसेस असतात ते.
आय होप की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, तुम्ही एन्जॉय केला असेल तर लाईक जरूर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता भेटूयात नवीन छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.